दबाजो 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 कोंगणी पदा म्हणार दबाजो ओढवी काय ताची वरून जो कुकुर कुकु कुकु कुकुर कुकु कुकुर कुकु कुकुर कुकु घुंगरूच्या नादात रिमझिम संगीतात हरिये कोणच्या येतात आलो विल्फीचे फिलोमिना हेनरीचे ते कात्रीना मालगड्यांचे रोझलिना आंध्या सरकीचे डुलते चिरोमेरोन लिहिताना ऐकोप्याचे ददोशी मना तिथली जाऊन कोंबडीत सोबाना ही पदानातल्याशिवाय कार्य रुसाना दबाजो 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 कोंबडी पदा म्हणार दबाजो ओढवी काय ताची वर्णन जो कोंगणी पोदा आमची पोदा कोंबडीची ती ग्रेस्त काय आमच्या संस्कृतीची अस्मिताय फिरंगी बास जाय तरी कोंबडी बास आमची माय बेसांडीचे सदान समक जाय कोंबडी पोदात काळ कितले जाय ती पोदा गायतना वरती ददोस्तान दबाजो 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 कोंबडी पोदा म्हणार दबाजो ओढवी काय ताची वरून जो कुकुर कुकु कुकु कुकुर कुकु कुकुर कुकु कुकुर कुकु कंगूरच्या नादात रिमझिम संगीतात हरिये कोणच्या येतात आलो